अशी नाचतो का? काय नाही बघलोय मी. आज नाचलंच ना होय देवळा नाचायचं होय जरा झलक दाखवाय होते नाहीतर का काचा बिजा खाल्लं जिलेबी खाल्लं दुकान आपलाच आहे घ्यायची हो. काय चाललास नाचलास ना काय ना अजिबात
बघलं हेरशी नाचतं का? काय नाही बघलोय मी. आज नाचलंच ना होय देवळात. नाचायचं व्हाय जरा झलक दाखवाय होतं. नाहीतर का एक झलक दाखवायची ना. काचा बिजा खाल्लं जिलेबी खाल्लं. सारं दुकान आपलाच आहे घ्यायची ना. हो काय चाललास? नाचलाच नाही काय नाही अजिबात. नाचलाच नाही ती मासाच आपलं. चला वडापाव देवा तरी. वडापाव सोडतो जाताशे. हा आर्यन काय ता घे आजीकडनं. आजी नाचत बघलं काय होती ती. जोरच केलंय काय. बबलो घरात गेलो. तर मित्रांनो आता आमची दिंडी झाली आणि आरत पण झाली संध्याकाळची. आणि आता याच्यानंतर दिंडी असते दुसऱ्या गावातील बाहेरच्या. तर आता इथेच थांबूया, जेवून घराकडनं येऊया आणि त्याच्यानंतर मग रात्री बाहेरची दिंडी तर तेव्हा बघूया. तेव्हा गर्दी भरपूर असताना. तोपर्यंत इथेच थांबूया. उगे बिगे काय ते घेऊया. आर्यन पेपऱ्या घेता की काय घेताच काय यार. चल दिसत नाहीस काळो कात असता. काय बोलतो लाईट लाईट पण लाईट पण लाईट पण इकडे लाईट पण ये पुढे. आता आण तू बॅटरी. थांब थांब. हा लाईट. हा आता बोल काय ता. काय सांगा अध्यक्ष महाशय काय ता. अध्यक्ष म्हणजे मासे आज माझ्या बंधुवाने शांतपणे ऐकून या. आज आमचं हरिनाम सप्ताह दत्ताच्या मंदिरात नारिंगऱ्यातलो त्या सगळ्यांनी सप्ताह घेऊचा आहे. हा हा पुढे पुढे काय सांगा. पुढे काय खाजा जिलेबी देणार असतं येतं लिओ. नाही तर फुकटचे येणार की खाजा जिलेबी दिलंच तर ठीक आहे. चला सगळ्यांनी खाजा चला चला सप्त्याला चला. आणि खाजा फुकट लवग्याच्याच देणारा जाताना खाजा देणारा. काय खरोखर सुरू केलं म्हणता. शाळेत नेऊ इकडे नेऊ काही भाषण करू. साक्षी सांग कॉलेज का इकच घेऊन जा.